अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सिंधुदुर्गातून मनसे नेते राज ठाकरे यांच्या दौऱ्यासाठी बहुसंख्य मनसैनिक हे निघालेले आहेत. एसट्या देखील आहेत, दाखल झालेले आहेत आणि यामध्ये बहुसंख्य हे शिवसैनिक आहेत. आपल्या सोबत येथे मनसेचे पदाधिकारी आहेत. शिंगाडे साहेब मोठ्या संख्येने गंगावती दौरा राज साहेब करत आहेत आणि आता सिंधुदुर्गाच्या देवगडमधून देखील मोठ्या संख्येने गाड्यांचा ताफा निघालेला आहे. काय सांगताय? सर्वप्रथम साहेबांचा दौरा खूप दिवसांनी रत्नागिरीमध्ये लागलेला आहे. भरपूर दिवस सभा झाली नव्हती रत्नागिरीमध्ये आणि लोकांमध्ये खूप उत्साह आहे की या दौऱ्याबद्दल. तेव्हा लोकांची उत्स्फूर्तता बघून या सर्व गाड्या हे करून लोक स्वतःहून आलेली आहेत की साहेबांचे विचार ऐकायचे आहेत, साहेब काय बोलतील आणि साहेब आज भरपूर काय बोलणार आहेत. ते उत्सुकता आहे लोकांना की काय एक्झॅक्टली बोलणार आहे त्याच्याबद्दल आली. आता हे आपण बघतोय 4 ते 5 एसट्या आहेत. तसंच बहुसंख्य देवगडमधून ही जास्त मनसैनिक निघाले आहेत आणि टोटल आमच्या आता मोठ्या गाड्या 5 आहेत आणि छोट्या गाड्या 11 आहेत आणि वैभववाडीमधून टोटल 5 गाड्या आहेत आपल्या आमच्या याच्यातून. असं तरी किती मनसैनिक असतील हे आता सभेसाठी? आता आपल्या ह्या ग्रुपमध्ये आमच्या ज्या जाता गाड्या त्याच्यामध्ये 350 लोकांच्या वरती लोक आहेत आणि वैभववाडीमधून 60 लोक आहेत. म्हणजे सिंधुदुर्गात हजारोंच्या लोकसंख्या. हो, जास्त लोक आहेत. हो. कणकवलीमधून गाडी निघते आहे, मालवणमधून गाड्या निघत आहेत. राजसाहेब यांची जी सभा असते ही बहुसंख्य लाखो लोक गर्दी करतात. ती सभा ऐकण्यासाठी आपण जातात. बहुसंख्य जे मनसैनिक आपल्या सोबत आहेत त्यांचं काय मत आहे? साहेबांचे विचार ऐकायलाच लोक जातात. आता एवढं जे राजकारण चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्याचे आज दाससाहेब काय बोलणार आहेत आणि लोकांना एक उत्सुकता आहे साहेबांची, साहेब एक्झॅक्टली काय बोलतील त्याच्यामध्ये लोकांचं म्हणजे साहेबांचं मन ऐकायला लोक जातात. निश्चितच हे होते मनसेचे पदाधिकारी शिंगाडे साहेब. आपण हे पाहतो आहोत की बहुसंख्य ज्या गाड्या त्या एसटीच्या देखील गाड्या आहेत, म्हणजे 4 ते 5 ह्या एसटीच्या गाड्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या कशा पद्धतीने नियोजन आहे गाड्यामध्ये. आपण दाखल होणार आहोत आणि त्यांना देखील विचारणार आहोत, राजसाहेबांची माहिती लागणार आहोत. तर आपण काही एसटी आहेत, महिला देखील आहेत. आपण आज राजसाहेब ठाकरे यांच्या दौऱ्यासाठी जात आहात, भाषण ऐकण्यासाठी जात आहात. आपण पाहतो की ती ज्या एसटी फुल भरून आहेत येथे आपण बहुसंख्य महिला देखील आहेत या दौऱ्यासाठी जात आहेत आणि काही महिलांकडून जाणून घेणार आहोत की जे मनसेचे पदाधिकारी राजसाहेब आहेत त्यांचे जे भाषण असतं ते आपल्याला उत्साही असतं आणि आपल्या नेत्याचं भाषण ऐकण्यासाठी आपण जात असतात. त्यामुळे तुम्ही कुठे चाललात? रत्नागिरीला. राजसाहेब ठाकरे यांचे भाषण ऐकण्यासाठी जातात. काय सांगताय? बहुसंख्य महिला आहेत, बोलत नाहीत, पण ज्या तुम्ही महिला भाषण ऐकण्यासाठी जाताय काय सांगताय? कुठे चालला तुम्ही? रत्नागिरीला. साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी जाताय. काय उत्साह असतो, आनंद असतो? ते म्हणजे भाषण करतात ते असं हे होतं, जरा म्हणजे बरं वाटतं ऐकायला. आणि चालेल. बहुसंख्य ज्या महिला आहेत त्या येथे आहेत. ह्या सर्वच ज्या महिला आहेत आणि बहुसंख्य जे लोक आहेत ते देवगडवरून आता राजसाहेब ठाकरे यांच्या भाषणासाठी निघालेले आहेत आणि ह्या सर्व ठिकाणी अशा खूप गाड्या जे की देखील आहेत पाठीमागे ह्या साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी. त्या साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर ऊर्जा मिळते आणि पुढे काम करण्याचा एक उत्साह वाढतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे देवगडमधून ह्या बहुसंख्य गाड्या निघालेल्या आहेत एकंदरीत असं आपल्याला दिसत आहे आणि या गाड्यांच्या सोबतच मनसे पदाधिकारी देखील इथे आपल्याला दिसले यांनी जे हजारोंच्या संख्येने सिंधुदुर्गातून मनसैनिक आहेत ते रत्नागिरीच्या दिशेने निघालेले आहेत. आपण कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य दाखवत आहोत की जे मनसैनिक आहेत ते निघालेले आहेत आणि जे
गाड्या आहेत, गाड्यांचा ताफा आहे तो इथून निघत आहे इथे पदाधिकाऱ्यांचा. येथे जे युवक आहेत, जे राजसाहेब ठाकरे यांना मानणारे जे युवक आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत. तुम्ही कुठे चाललात, काय सांगताय? सांग, कुठे चालला तुम्ही? रत्नागिरीला. राजसाहेब ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी भाषण चाललाय? आहे. काय असतं साहेबांचं भाषण, काय ऊर्जा देतं? आम्ही आता पहिल्यांदाच चाललोय. साहेबांचं भाषण चांगलं असतं, ऊर्जा देतं. मॅडम, साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी जातोय, काय सांगताय? आता जे राजकारणात चाललंय त्याच्या पलीकडे आमच्या राजसाहेबांचं एक हिंदुत्वाचं बोलू. हा, yes. जय महाराष्ट्र. आमच्या या सगळ्या देवगड तालुक्यातून ज्या महिला इतक्या मोठ्या संख्येने जात आहेत ते राजसाहेबांचे जे विचार आहेत ते ऐकायला जात आहेत हिंदुत्वाचे. आज लोकांसाठी राजसाहेबांनी जो विडा उचलला आहे की लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष साहेब देत आहेत. कारण आज राजकारणाचा पूर्ण धुवा उडालेला आहे, लोकांचं राजकारणानं पडलेलं नाही आहे. तर आज साहेब इथे देवगड तालुक्यातून राजसाहेबांचे जे हिंदुत्वाचे विचार आहेत ते आज आम्ही सगळे ऐकायला चाललोय. ह्या महिला पदाधिकारी होते, त्यांनी सांगितले राजसाहेबांचे विचार आपण चाललो आहोत. कारण सध्याचं राजकारण हे आपल्याला पटत नाही आणि राजसाहेबांचे विचार आपल्याला पटतात आणि त्या सोबतच आपण असणार आहोत. असं ऐकलं. काही युवक वर्ग आहेत बहुसंख्य, हे ना त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. राजसाहेबांचं भाषण ऐकल्यानंतर आपल्याला उत्साह वाटतो, आनंद वाटतो. काय सांगताय, कुठे चालला तुम्ही? आम्ही रत्नागिरीला चाललोय. साहेबांचं भाषण ऐकायला उत्सुक आहात, काय सांगताय? हो, खूप उत्सुक आहे. आम्ही त्यांचे विचार ऐकायला खूप उत्सुक असतोय. आम्ही कातूनवर आले सगळे लोक. साहेबांचं भाषण ऐकल्यासाठी उत्साह असता, काय सांगताय? खूप आनंद होतोय, खूप मजा येते जाण्यासाठी. युवक वर्ग आहात आणि साहेबांचं भाषण तुम्हाला आवडतं. आपण आज प्रत्यक्ष तुम्ही साहेबांना बघणार आहात. साहेबांविषयी खूप प्रेम आहे आमचं, त्यामुळे आम्ही सगळे जातो. तुम्ही ज्येष्ठ मनसैनिक आहात, काय सांगताय? काय सांगणार आता, बघूया साहेब काय बोलतायत ते. त्यामुळे आम्हाला जरा त्यांच्यामुळे आमच्या युवा सेनेनं म्हणजे ऊर्जा प्राप्त होईल आणि काहीतरी करून दाखवायची हे होईल. आता साहेब काहीतरी नवीन करून दाखवतील असं आम्हाला वाटतं या भाषणामुळे. निश्चितच साहेब काहीतरी करून दाखवतील असं आपल्याला वाटतं आहे या भाषणामुळे. आपण ह्या सगळ्या ज्या गाड्या आहेत ह्या पाहिल्या आणि आपण सगळ्यांना सांगितलं की कशा पद्धतीने जे देवगडमधून ह्या संपूर्ण गाड्या निघालेल्या आहेत, एसटीच्या गाड्या आहेत, कार आहेत, ह्या निघालेल्या आहेत. आपण जे मनसैनिक आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि ज्यांना विचारलं की राजसाहेबांचं भाषण का आवडतं, त्यांना म्हणले की राजसाहेब हे आमचे नेते आहेत आणि ते नेते आम्हाला भविष्यात हे जे मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे हे सर्व जे पदाधिकारी आहेत ते आता इथून निघालेले आहेत. आपण हा जो देवगडमधून निघालेला गाड्यांचा ताफा आहे तो पाहणार आहोत की कशा पद्धतीने हे झेंडे लावून आणि बॅनर लावून ह्या गाड्या निघालेल्या आहेत. आपण काही महिला पदाधिकारी असतील, काही मनसैनिक असतील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांना विचारलेलं आहे की आपल्याला काय वाटतं हे देखील विचारलेलं आहे. त्यामुळे भविष्य काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मनसैनिक वाढवण्यासाठी देवगडचे जे पदाधिकारी आहेत, शिंगाडे साहेब यांनी प्रयत्न केलेले आहेत एवढंच आपल्याला दिसत आहे. आणि मोठ्या संख्येने हे सर्व जे कार्यकर्ते आहेत हे आता देवगडवरून रत्नागिरीच्या दिशेने रवाना होत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदू जननायक श्री राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से मन से एक नारा दिल से मन से छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मिनिट. राजसाहेब अंगार है, बाकी सब अंगार है. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.